समाज आणि उद्योग विश्वाचे महानायक रतन टाटा यांचं नुकतंच निधन झालं। भारताचे जगद्विख्यात उद्योगपती रतन टाटा यांच्या निधनाची घटना ही प्रत्येक भारतीयाचं मन दुःखानं व्याकुळ करणारी आहे। माझ्या उद्योजकीय वाटचालीतील महान मार्गदर्शक हरपलाय अशा शब्दात भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी रतन टाटा यांना आदरांजली वाहिली आहे। या वर्षीचा आपला वाढदिवस रतन टाटांच्या स्मृतीला अर्पण करत कार्यकर्त्यांनी देखील आपल्या वाढदिवसाचे सोहळे साजरे न करण्याचं भावनिक आवाहन विशाल परब यांनी केलंय। येत्या 15 ऑक्टोबर रोजी विशाल परब यांचा वाढदिवस होतोय, पण विशाल परब यांच्यासाठी गुरुस्थानी असलेल्या रतन टाटा यांचं निधन झाल्यानं विशाल परब यांनी कार्यकर्त्यांना ही भावनिक साथ दिली आहे। प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात ते म्हणतात, माझ्यासारख्या असंख्य उद्योजकांचे आदर्श असं प्रेरणास्थान असलेले रतन टाटा नुकतेच पंचत्वात विलीन झाले। त्यांच्या जाण्यानं या देशाची कधीही न भरून निघणारी अपरिमित हानी झाली आहे। संपूर्ण देशावर दुःखाची अवकाळा पसरली असून देशभरात 8 दिवस दुखवटा पाळला जातोय। रतन टाटा यांच्या मार्गदर्शक प्रेरणेतून आपण उद्योग क्षेत्रामध्ये झेप घेतली आणि त्यांच्याच आदर्शाप्रमाणे वाटचाल करण्याचा मी निर्धार केलाय, असं विशाल परब सांगतात। ते पुढे म्हणतात, रतन टाटा यांनी कधीही स्वतःची किंवा आपल्या उद्योग समूहाची श्रीमंती वाढावी यासाठी व्यवसाय केला नाही। त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेची जीवनशैली उंचावली पाहिजे यासाठी 60% रक्कम व्यवसाय वाढीसाठी तर 40% समाजासाठी संपत्ती खर्च केली। त्यांच्या सेवाभावी समाजकार्याचा मापदंड हा त्यांच्या औद्योगिक साम्राज्यात सुद्धा अभिमान वाटावा असा होता। कोरोना काळात त्यांनी सरकारच्या PM फंडात थेट 1500 कोटी रुपये जमा केले, परंतु त्याचा गाजावाजा सुद्धा केला नाही। माझ्याही आयुष्यात मी जे काही कमवेन त्यातला काही हिस्सा मी समाजासाठी आणि गोरगरीब जनतेच्या मदतीसाठी खर्च करत आलोय। याप्रमाणे रतन टाटांच्या प्रेरणेचा आदर्श आहे। ते या देशाचं एक अद्वितीय असं रत्न होते आणि त्या रत्नाच्या तेजोप्रकाशात मी यापुढे सुद्धा असाच माझ्या आयुष्याची वाटचाल करणार आहे। रतन टाटा पंचत्वात विलीन झाले असले तरी माझ्या हृदयात ते अंशरूपाने का होईना पण सदोदित जिवंत राहतील, असे भावनात्मक प्रतिपादन भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे। विशाल परब आपल्या समाजकार्यातून प्रसिद्ध आहेत। वयाच्या अवघ्या 36व्या वर्षात त्यांनी प्रथितयश उद्योजक म्हणून मिळवलेलं यश आणि समाजकार्यातून जनतेच्या मनात मिळवलेलं स्थान हे अचंबित करणारं आहे। 2012 पासून टाटा उद्योग समूहाची ते संलग्नित आहेत, याची बऱ्याच जणांना माहिती नसावी। रतन टाटांच्या निधनाच्या वृत्ताने त्यांचे व्यक्तिगत भावविश्व सुद्धा अस्वस्थ झालंय। प्रत्येक वर्षी कार्यकर्त्यांकडून भव्य दिव्य कार्यक्रमांनी साजरा केला जाणारा त्यांच्या वाढदिवसानिमित्तचा सप्ताह नेहमीच लोकांचं लक्ष वेधून घेणारा असतो। आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य दिव्य कार्यक्रम ही जनतेसाठी या निमित्तानं पर्वणी असते। यावर्षी त्यांचा वाढदिवस कार्यक्रम कशा पद्धतीनं साजरा होणार याची उत्सुकता जनतेमध्ये असताना रतन टाटा यांच्या निधनामुळे त्यांनी कोणत्याही परिस्थितीत आपला वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय विशाल परब यांनी जाहीर केलाय। प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून विशाल परब पुढे म्हणतात की रतन टाटांप्रती माझी हृदयापासूनची आदरांजली म्हणून माझा 15 ऑक्टोबरला येत असलेला वाढदिवस मी कोणत्याही परिस्थितीत साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तसं आवाहन मी माझ्या कार्यकर्त्यांना, हितचिंतकांना आणि मित्रपरिवाराला केलं आहे। वाढदिवसाचा सोहळा साजरा करू नये, आरोग्याच्या वस्तूंचं वाटप, गोशाळा उद्घाटन आदी समाजसेवेचे आणि जनहिताचे कार्यक्रम पूर्वनियोजनाप्रमाणे होतील। रतन टाटांच्या निधनानिमित्त जाहीर केलेला 8 दिवसाचा दुखवटा सर्वांनीच पाळावा। या कालावधीत येत असलेल्या माझ्या वाढदिवसाला मला बॅनरमधून किंवा जाहिरातीतून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ नयेत, वाढदिवस सोहळा म्हणून साजरा करू नये, कोणीही त्यासाठी केक कापू नये, असं आवाहन विशाल परब यांनी केलंय।